राहुल नार्वेकर साहेब कुठल्याही पक्षामध्ये गेले तर त्या पक्षाच्या नेतृत्वाच्या इतके जवळ जातात, म्हणजे आदित्य ठाकरेंना त्यांनी एकदम आपलंसं करून टाकलं. नंतर आमच्यात आल्यावर मला आपलंसं करून टाकलं. आता तिकडे गेल्यावर देवेंद्रजींना आपलंसं करून टाकलं. हाही गाय कुठली ठेवली नाही. आता शिंदे साहेब तुम्हाला आपलंसं करून घ्या, नाही तर काही खरं नाही तुमचं. मग Even in the humor, NCP leader Ajit Pawar packed in a punch, drawing on the fact that Maharashtra's new Speaker Rahul Narvekar has switched 3 parties in his political career. He first joined the Shiv Sena, then switched to the NCP before joining the BJP. Ajit Pawar's speech was full of humor and potshots too, sometimes at the new Speaker and sometimes aimed at the BJP. भाजपमधल्या जुन्या जाणत्या नेते कार्यकर्त्यांच्यासाठी देखील एक आश्चर्यकारक बाब आहे आणि त्याच्यामध्ये अनेक वर्ष बरेच जण काम करतायत. परंतु जे तुम्हाला कुणालाही जमलं नाही, मुनगंटीवार साहेब, शेलार साहेब, महाजन साहेब, ते आमच्या राहुल नार्वेकर साहेबांनी 3 वर्षामध्ये करून दाखवलं. हा प्रश्न निश्चितपणे एक कौतुकाचा आहे. मी जेव्हा या सभागृहामध्ये समोरच्या बाजूला पाहतो, तिकडं असताना पण पाहायचो, इकडं असताना देखील पाहतोय, तेव्हा मूळची भाजपचे मान्यवर कमी आणि आमच्याकडनं गेलेलीच मान्यवर समोर जास्त पाहायला त्या ठिकाणी मिळतात. तिकडं बसलेल्या आमच्या मंडळींना बघून मला मूळ भाजपच्या मंडळीचं खरं तर वाईट वाटतं की आज समोर भाजपच्या बाजूला पदावर बसलेले बहुतांशी मान्यवर आमच्याकडं पलीकडे गेलेली मंडळी तिथल्या मूळ मान्यवरांना बाजूला सारून तिथं पदावर बसलेले. पहिली लाईनच तुम्ही जर बघितली तरी देखील तुमच्या लक्षामध्ये येईल. गणेश नाईक साहेब, बाबनराव पाचपुते साहेब, राधाकृष्ण विखे पाटील साहेब, असे उदय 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 आणि उपमुख्यमंत्री तुमच्या मागचा तर दीपक केसरकर काय चांगला प्रवक्ता आता झालाय. म्हणजे त्यावेळेस आम्ही शिकवलेलं कुठं वाया गेलं नाही. What's also a possible first is that Rahul Narvekar's father-in-law, Ramraje Naik Nimbalkar, is the chairman of the upper house of the Maharashtra Assembly. ज्याचा उल्लेख झाला, आमच्या विधान परिषदेचे सभापती सन्माननीय रामराजे नाईक निंबाळकर साहेबांचे ते जावई, त्यामुळे आमचे इथे जावईच आहेत. आजपर्यंत आम्ही जावई हट्ट पुरवत आलेलो आहे. यापुढे जावयांनी आमचा हट्ट पुरवायचा हे लक्षामध्ये ठेवा. परतफेड करावी लागेल, कारण सासरच्या पक्षावर अन्याय होणार नाही याची काळजी कृपा करून राहुल नार्वेकर साहेब आपण त्या ठिकाणी घ्या. A TOI online report.